नमस्कार मित्रांनो, नॉलेज मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोदावरी आणि तिच्या उपनद्या एका ट्रिकनुसार कशा लक्षात ठेवायच्या ते बघणार आहोत. तत्पूर्वी गोदावरी नदीचं थोडक्यात माहिती बघूया. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर, नाशिक जिल्ह्यामध्ये ब्रह्मगिरी पर्वतावर झाला आहे. गोदावरी नदीची लांबी एकूण 1450 किलोमीटर आणि महाराष्ट्रामध्ये एकूण लांबी 668 किलोमीटर एवढी आहे. क्षेत्रफळामध्ये एकूण क्षेत्रफळ 3,13,389 चौरस किलोमीटर, तर महाराष्ट्रामध्ये एकूण क्षेत्रफळ 1,52,588 चौरस किलोमीटर आहे. गोदावरी नदीच्या एकूण खोऱ्यापैकी महाराष्ट्रात 49% क्षेत्र व्यापले आहे. यावरून असं लक्षात येते की गोदावरी नदी किती महत्त्वाची महाराष्ट्रासाठी आहे. त्याचबरोबर गोदावरी नदीला दक्षिण गंगा या नावानेही ओळखली जाते, म्हणजे भारताची दक्षिण गंगा या नावानेही ओळखले जाते. तर ही आहे गोदावरी नदीची थोडक्यात माहिती. आता आपण गोदावरी नदी आणि त्याच्या उपनद्या बघणार आहोत. गोदावरी नदीच्या उपनद्या उत्तरेकडून म्हणजेच डाव्या बाजूकडून ज्या नद्या त्यांना मिळतात त्या नद्यांची नावं खाली दिलेली आहेत. पहिली आहे बघा कादवा, शिवना, दक्षिण पूर्णा, दुधना, प्राणहिता, इंद्रावती आणि घाम. आता ह्या नद्या एका ट्रिकनुसार कशा लक्षात ठेवायच्या हे आपण बघणार. एका वाक्यामध्ये या पूर्णच्या पूर्ण नद्या तुम्ही लक्षात ठेवू शकता. ते वाक्य म्हणजे काशीमध्ये दादूचा प्राण इंद्राने खाल्ला. वाक्यावर जाऊ नका, ह्यामध्ये फक्त लक्षात ठेवण्यासाठी हे वाक्य वापरलेलं आहे. तर बघा, काशीमध्ये दादूचा प्राण इंद्राने खाल्ला. आता बघा, का म्हणजे कादवा, शी म्हणजे शिवना, दा म्हणजे दक्षिण पूर्णा, दू म्हणजे दुधना, प्राण म्हणजे प्राणहिता, इंद्राने म्हणजे इंद्रावती, खाल्ला म्हणजे खाम. हे अशा आहेत गोदावरीच्या उत्तरेकडून येणाऱ्या नद्या. आता आपण गोदावरीच्या दक्षिणेकडून येणाऱ्या नद्या बघणार आहोत. त्या नद्या आहेत सिंदफणा, मांजरा, पवरा, दारणा, बिंदुसरा. ह्या ज्या नद्या आहेत त्या दक्षिणेकडून गोदावरी नदीला मिळतात. आता त्या नद्यांचं आपण एका ट्रिकमध्ये जर बघितलं तर एका वाक्यामध्ये आपल्याला सांगता येईल सीमा प्रधान बिंदू. एका वाक्यामध्ये सांगता येईल बघा, वाक्य पुन्हा सांगतो, सीमा प्रधान बिंदू. सी म्हणजे सिंदफणा, मा म्हणजे मांजरा, प्र म्हणजे पवरा, दा म्हणजे दारणा, बिंदू म्हणजे बिंदुसार. हे अशा आहेत नद्या. म्हणजे आपण गोदावरी नदी आणि तिच्या उपनद्या एका ट्रिकनुसार लक्षात ठेवू शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं चिन्ह दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात प्रथम आपल्याला आपल्या व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.